नमस्कार. संध्याकाळची वेळ गावाकडची, शांत अशी वातावरण आणि थंड असं वातावरण आहे. आज थंडी हळूहळू चालू होते आणि आपण चाललोय आता रामेश्वर आपल्या मंदिराच्या इथे. आणि रामेश्वर मंदिराच्या इथं आपल्या तुळशी वृंदावन आहे, तिथं तुळशीचं लग्न लावायला चाललोय आपण. वाडीतली मंडळी पण येतात, तर दाखवतो आपलं रामेश्वर मंदिर आहे. हा तुळशी वृंदावन. बलत नाही अभि नाही इकडे बघतो कुठे नाही. सजावट झालेली आहे थोडी. आता मंडळी जमतायत आपली. इकडे पोरं फटाके लावतात. बाब्या ॲटम बॉम्ब हातात लावतोय. काकाने येतात ना, तुला सांगायचं आणायला. तर एवढी मंडळी आपली जमलेत वाडीतली तुळशीच्या लग्नाला. आणि आता मंदिराभोवती पणत्या लावणारच सगळे. आपले बबलू दादा पणत्या लावताना. ते खाली पण ना. लाईट नाही तर लावायचे सांगत लावायचे, पण पुरतात आधी बघूया. नाही हे आतमध्ये घेऊन जातो. बत्ती लावायचं. ब्लू शेड आता बॉम्ब लावतात. हे काय पाऊस लावला? वाद बाहेर ना आले असंच लाव ना डायरेक्ट. काय असंच लावायचं. अरे पण बॉक्स म्हणजे वाद तरी बाहेर यायला पाहिजे. बॉक्स वर लावतो वरती. नाही लवकर नाही लागत, ते घाबरू नको. नको नको. आणि
आणि पोर पण त्याला होतं. नाही लावले त्या उचललेल्या त्या ठेवलेल्या. अरे याची व्हिडिओ कॉपी पेस्ट मारला. त्याला हात तो किरव्यांचा अजून टाकतोय. याला 2 महिने झाले. किरव्या काढून झाल्या गेल्या पण वाटतं. आता एक व्हिडिओ टाकू पण नको पुढच्या सेट लागायला. आरामात लाव. याच्यात डेअरिंग आहे. याच्यात डेअरिंग आहे. अच्छा डेअरिंग दाखव. हे नको लाव लाव. विनोदावरती दिवे लावतो. माझ्या मोबाईल मध्ये चांगली होते. हे नाही बरोबर नाही. कांडी किती संपवशील. लांब लांब अटक. अरे काय लाव. आली. अरे विचारला जाऊ लाव. हे म्हणे सुरू नका रे. हे कोण येणार आहे. कोण आता दादा येणार काय. संदीप आला. अरे ती गेली कुठे स्वार. दिसत नाही. स्वस्ती गणनायकं गजमुखं घोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिन्तामणि देवरं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं सहोदरं ग्रामे राञ्जन सदा गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र
तनया कर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुरनदी सगुणावरा नौपवरा पवण्या दिवे देई जय आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मिणी पुत्र वडील त्यास पूसणे पूर्या सदा मंगलम शिवरे सावधान कस्तुरी तिलकम वाचपचले वाक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवकीर्तितं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं तुलतिलं कण्ठे च मुक्तावळी गोपाल चूडामणी या कुंदेन ऋतुषार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणा वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मा सुतशङ्कर प्रभुतिः देवे सदा वन्दिता सा पातु सरस्वती सदाडपशुमङ्गल लाभो समुतुमा लाभो तई खाली व पाय खाली तिथं उडाले ना ऋषी कुठे रे तुमा वधुवरा सूर्या सदा कटी फणींद्र बरवा भारी शशी शोभतो हस्ते अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पंजन घागरे ऋणधुणी प्रेमे बरा नाचतो ऐसे देव गणेश तो वधुवा पूर्या सदा मंगलम शिवमंगल सावधान गमी समीपनवरा चंद्रवंदेव विद्यानंदैव एवढा बरोबर
याच्यावर द्या द्यायचं काय मातीतच जायचं किती माचीच बालू इथं आणली खराब होईल इथे काय ठेवला हॅलो त्याच्यावर लाईट चालू राहिली. हा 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 कोणाकडून रे? हा ते आला धोंड्याला त्या सुनेला केला मी ती हे आहे ना ते प्रेग्नेंट आहे ती असं म्हणून चालेल ठेव काय या सावकाचे रस्ता हायवे आहे आमचा चल होता आपल्या रामेश्वर मंदिरातील तुळशीविवाहाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पोरांनी लय मजा केली, फटाके बिटाके फोडले भरपूर. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Kiting.